Okay, we'll see first the question which is solved here. Magnesium strip, problem number 8.7. Magnesium strip slowly tarnishes on keeping in the air, but metallic calcium is readily attacked by the air. म्हणजे मॅग्नेशियम स्लोली रिॲक्ट करतं पण कॅल्शियम रेडिली रिॲक्ट करतं. त्याचं एक्सप्लेनेशन दिलं ते बघूया. आपल्याला माहिती आहे की मॅग्नेशियम अँड कॅल्शियम दे आर प्रेझेंट, बोथ आर प्रेझेंट इन द सेम ग्रुप, दॅट इज ग्रुप नंबर 2, that is alkaline earth metals. But magnesium is present in period number 2 and calcium is present in period number 3. असं आहे ना आपल्याकडे सेकंड ग्रुपमध्ये. हा सेकंड ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आधी आहे बेरिलियम आहे, मग मॅग्नेशियम आहे आणि मग कॅल्शियम आहे. हां, तर हे बेरिलियम इथे चुकलं आहे आन्सर देताना. इथे 2 and 3 चुकला आहे. बेरिलियम इज इन द सेकंड पिरियड, असं सेकंड पिरियडमध्ये आहे बेरिलियम. मॅग्नेशियम इज इन द थर्ड पिरियड अँड कॅल्शियम इज इन द फोर्थ पिरियड. इथे हे 2 आणि 3 चुकला, इथे 3 आणि 4 पाहिजे. सो बेरिलियम सेकंड पिरियडमध्ये, मॅग्नेशियम थर्ड पिरियडमध्ये, कॅल्शियम फोर्थ पिरियडमध्ये. आपल्याला कम्पेअर करायचं आहे मॅग्नेशियम आणि कॅल्शियमला. ॲज वी गो डाऊन द ग्रुप फ्रॉम टॉप टू बॉटम in any group, then tendency to lose electron increases. Why? Because the distance from center of the nucleus to the valence shell, that is atomic size increases. So ionization enthalpy decreases down the group. Ionization enthalpy म्हणजे काय? इलेक्ट्रॉन देण्यासाठी जी एनर्जी ॲब्झॉर्ब करायला लागते, दॅट एनर्जी. Therefore, calcium is more reactive than magnesium because it can lose electrons easily. It is having more electropositive character than magnesium, and that is why magnesium slowly reacts with air and layer of magnesium oxide is formed on it, whereas calcium reacts readily because of the low ionization potential, that is high reactivity as well as high positive character, electropositive character of calcium because of the increasing atomic size. atomic size वर बाकी सगळ्या प्रॉपर्टी डिपेंड आहेत. एक तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आणि atomic size, हे दोन मेन क्रायटेरिया आहेत अपॉन विच properties of the elements they depend. So calciumची atomic size bigger than magnesium, therefore calcium is more reactive than magnesium. ओके, आता काय काय कंपाऊंड आहेत एस ब्लॉक मधल्या एलिमेंट्सची ती बघूया. पहिला आहे सोडियम कार्बोनेट, इट इज वॉशिंग सोडा. या वॉशिंग सोडाबद्दल आय थिंक सो आपल्याला 10th मध्ये वगैरे कुठेतरी हे किंवा 9th मध्ये ही कंपाऊंड झालेली आहेत. फार डिटेलमध्ये नसतील कदाचित, पण ॲटलिस्ट इंट्रोडक्शन आहे. प्रिपरेशन वगैरे आय थिंक सो तेव्हा नसेल. सोडियम कार्बोनेट म्हणजे वॉशिंग सोडा. जनरली जे आपल्या वॉशिंग पावडरचं मधला एक बेसिक इन्ग्रेडियंट किंवा बेसिक जे कंटेंट असतं, दॅट इज सोडियम कार्बोनेट. सोडियम कार्बोनेट Na2CO3.10H2O. What is this .10H2O? This 10H2O is water of crystallization. So it is in the crystalline form, sodium carbonate. If it is along with 10H2O, then it is in the crystalline form. And this water of crystallization gives or imparts crystalline nature to the sodium carbonate. सोडियम कार्बोनेट कमर्शियली प्रिपेअर्ड बाय सॉल्वे प्रोसेस. आता कशी आहे ती सॉल्वे प्रोसेस बघूया आपण. इन दिस सॉल्वे प्रोसेस, फर्स्ट स्टेज ऑफ प्रोसेस, in the first stage carbon dioxide is passed into concentrated NaCl which is saturated with ammonia. म्हणजे ammonia concentrated NaCl which is saturated with ammonia. Crystals of sodium bicarbonate separates as a result of the following reaction. आता इकडे पहिल्यांदी अमोनिया आणि कार्बन डायऑक्साईडची रिॲक्शन दिली आहे. म्हणजे अमोनिया, वॉटर अँड कार्बन डायऑक्साईड फॉर्म्स अमोनियम कार्बोनेट. अमोनियम कार्बोनेट फॉर्म्स अमोनियम हायड्रोजन कार्बोनेट, अँड अमोनियम हायड्रोजन कार्बोनेट किंवा बायकार्बोनेट रिॲक्ट्स विथ NaCl टू फॉर्म NH4Cl अँड NH4CO3. ही फर्स्ट स्टेज आहे. NaHCO3 ही फर्स्ट स्टेज आहे. तिथे NaHCO3 म्हणजे सोडा बायकार्ब, ते सोडियम बायकार्बोनेट फॉर्म झालाय फर्स्ट स्टेजमध्ये. काय रिॲक्शन आहे? अमोनिया. तर ह्या ज्या रिॲक्शन आहेत ना, ह्या तुम्हाला 2-3 वेळा लिहिल्यात की लक्षात राहतील. फक्त आपण ती समजावून घेऊया. म्हणजे पहिल्या स्टेजला आपल्याला सोडियम कार्बोनेट मिळत नाहीये, आपल्याला सेकंड स्टेजला सोडियम कार्बोनेट मिळणार आहे.
सो पहिल्या स्टेजला काय होतं, सोडियम बायकार्बोनेट मिळतं. अमोनिया अलॉंग विथ, आता अमोनिया, वॉटर आणि कार्बन डायऑक्साईड, म्हणजेच काय इथे कार्बन डायऑक्साईड पास इंटू कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन ऑफ NaCl विच इज सॅच्युरेटेड विथ अमोनिया. सॅच्युरेटेड म्हणजे की आता अशी कंडिशन ज्याच्यामध्ये अजून अमोनिया आपण ऍड करू शकत नाही. मग इट फॉर्म्स अमोनियम कार्बोनेट. अमोनियम कार्बोनेट gets converted into ammonium bicarbonate, and ammonium bicarbonate when react with NaCl aqueous to form NH4Cl and NaHCO3, that is sodium bicarbonate. हे सोडियम बायकार्बोनेट नंतर आपल्याला पुढे यूज करायचं आहे, कारण सोडियम कार्बोनेट आपल्याला फायनली फॉर्म करायचं आहे. सो पहिल्या स्टेजला आपल्याला सोडियम बायकार्बोनेट मिळेल. सोडियम बायकार्बोनेट हॅज लो सॉल्युबिलिटी अँड देअरफॉर इट्स क्रिस्टल प्रेसिपिटेट आउट which are formed as a result of the double decomposition reaction between ammonium bicarbonate and sodium chloride. आता डबल डिकम्पोजिशन म्हणजे प्रेसिपिटेशन रिॲक्शन आपल्याला माहिती आहे. पण व्हाय इट इज पॉसिबल? बिकॉज सोडियम बायकार्बोनेट हॅज लो सॉल्युबिलिटी अँड देअरफॉर इट्स क्रिस्टल्स कॅन प्रेसिपिटेट. आता ही जी रिॲक्शन आहे अमोनियम बायकार्बोनेट आणि सोडियम क्लोराईड, ही रिॲक्शन अमोनियम बायकार्बोनेट अँड सोडियम क्लोराईड, याच्यामध्ये डबल डिकम्पोजिशन रिॲक्शन म्हणजे काय, दोघांचे आयन एक्सचेंज झाले. कॅटायन आणि अनायन फक्त चेंज झाले. अमोनियम बायकार्बोनेटचं काय झालं तर अमोनियम क्लोराईड झालं, आणि सोडियम क्लोराईडचं काय झालं तर सोडियम बायकार्बोनेट झालं. म्हणजे फक्त याचे कॅटायन इकडे किंवा अनायन आपण म्हणू शकतो एक्सचेंज झाले. बट दिस बिकेम पॉसिबल बिकॉज ऑफ द लो सॉल्युबिलिटी ऑफ सोडियम बायकार्बोनेट. आणि मग पुढे आपल्याला एक हे आहे, पोटॅशियम कार्बोनेट आपण फॉर्म करू शकत नाही बिकॉज ऑफ इट्स high solubility. Now at the first stage we got sodium bicarbonate. Now in the second stage the sodium bicarbonate crystals are heated to obtain sodium carbonate. सिम्पली याच्यातून जर हीट केलं तर आपल्याला वॉटर आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर मिळतील, म्हणजे डिकम्पोजिशन रिॲक्शन झाली टू फॉर्म सोडियम कार्बोनेट. In this process, recovery of ammonia is done by treating with solution of ammonium chloride obtained with slakine, that is calcium hydroxide, and the byproduct of the reaction will be calcium chloride. म्हणजे इथे जे आपल्याला अमोनियम क्लोराईड मिळालंय फर्स्ट स्टेजच्या एंडला दोन प्रॉडक्ट मिळालेत ना, एक तर आपल्याला ॲक्वस NH4Cl मिळालाय अँड वी गॉट सॉलिड NaHCO3 बिकॉज ऑफ इट्स लेस सोल्युबिलिटी, म्हणजे प्रेसिपिटेट आपल्याला मिळालाय NaHCO3चा. सो हे जे NH4Cl ॲक्वस म्हणजे सोल्युशन, जेव्हा आपण काय करू त्या फर्स्ट स्टेजला फिल्टर केलं सोल्युशन की on the filter paper you will get NaHCO3 and in the solution you will get NH4Cl. So NH4Cl can be treated with calcium hydroxide to form calcium carbonate, water and ammonia can be recovered, which can again be used for the initiating first step. So at the end of the second step you will get sodium carbonate. In this way we can prepare sodium carbonate by Solvay process. Now by this process potassium carbonate cannot be prepared because potassium hydrogen carbonate is highly water soluble and cannot be precipitated by reaction with potassium chloride. म्हणजे जसं मगाशी आपल्याला इथे सोडियम बायकार्बोनेट हा लेस सोल्युबल मिळाला होता म्हणून आपल्याला प्रेसिपिटेट म्हणून मिळाला, पण इन्स्टेड ऑफ सोडियम बायकार्बोनेट आपल्याला जर इकडे इथे KCl आपण यूज केलं असतं तर आपल्याला इथे HCO3 मिळाला असता, पण KHCO3 will not get precipitated because of its high solubility, and so that we cannot finally prepare K2CO3 using this process like we have prepared Na2CO3. कारण फर्स्ट स्टेजला जे आपल्याला फर्स्ट स्टेजला इथे मिळालं त्याच्यानंतरच आपण सोडियम कार्बोनेट प्रिपेअर करू शकलो ना. सो फर्स्ट स्टेजला जे आपल्याला KHCO3 मिळालं असतं ते KHCO3 we cannot get in the solid form because of its high solubility. But as sodium bicarbonate is less soluble, we can get it in the solid form, and therefore finally it is possible to prepare sodium carbonate from that. Okay, now what are the properties of sodium carbonate? हे आपल्याला प्रॉपर्टीज बऱ्यापैकी माहिती आहेत. व्हाईट क्रिस्टलाइन सॉलिड आहे बिकॉज ऑफ द 10H2 associated with it, highly soluble in water, and on heating the decahydrate loses water molecule to form monohydrate, म्हणजे 10H2. ही पण रिॲक्शन आय थिंक सो आपल्याला कुठेतरी 9th मध्ये वगैरे होती. 373 केल्विनला जर आपण ह्याला हीट केलं Na2CO3.10H2 ला, तर इट विल लूज इट्स 9 वॉटर मोलिक्यूल टू फॉर्म मोनोहायड्रेट, दॅट इज .H2O.
Na2CO3 डॉट H2O फक्त यातले 9 जे वॉटर मॉलिक्युल आहेत वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन ते इकडनं इव्हॅपरेट होऊन जाईल. आणि ह्याला काय म्हणतात मोनोहायड्रेट इफ फर्दर लुजेस वॉटर अँड चेंजेस इन टू व्हाईट अनहायड्रस पावडर कॉल्ड सोडा ॲश म्हणजे सोडियम कार्बोनेट. त्याला अजून 373 पेक्षा जास्त म्हणजे 100 डिग्री सेल्सिअस पेक्षा अजून जास्त त्याला हीट केलं तर ऑल द वॉटर मॉलिक्युल्स विल go off from the this sodium carbonate crystal and it will form Na2CO3 that is soda ash. जे 2 स्टेप मध्ये प्रोसेस होते. फर्स्ट ओनली 9 वॉटर मॉलिक्युल्स विल गो ऑफ if it is heated up to 100 degree Celsius and beyond 100 degree Celsius if it is heated then it will form amorphous powder because it doesn't have now water molecules. Water of crystallization असेल तरच that imparts crystalline nature to the compound. कारण बघा काय जे कॉपर सल्फेट पण आपण बघतो कॉपर सल्फेटचा ब्ल्यू कलर अँड त्याचं क्रिस्टलाइन नेचर दॅट इज ड्यू टू द वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन वॉटर मॉलिक्युल्स विच आर असोसिएटेड विथ दॅट CuSO4. जर त्याला आपण हीट केलं तर त्याची पण ब्ल्यू कलर त्याचा व्हॅनिश होतो आणि व्हाईट कलरची पावडर आपल्याला मिळते. हे कुठेतरी 8th-9th मध्ये आय थिंक हे आपल्याला सगळं होतं. सो दॅट water of crystallization is required for the crystalline nature of a compound and as here there is no water of crystallization it will form white color powder which is known as soda ash. Aqueous solution of sodium carbonate is alkaline because because of its hydrolysis by the following reaction. हे अल्कलाईन नेचरचं काय सोडियम कार्बोनेटचं ॲक्वस सोल्युशन आपण पण सिम्पली बघितलं तर अगदी सिम्पल टेस्ट म्हणजे केमिकल टेस्ट सुद्धा कुठली केली नाही तरी एकदम जी सिम्पल टेस्ट कुठली आहे तर त्याचं सोपी नेचर म्हणजे बुळबुळीत ते त्याचं एक नेचर असतं ना. आपण वॉटर कुठल्याही साबणाच्या पावडरमध्ये आपण पाणी घातल्यावर ते हाताला कसं लागतं सोपी टच आहे ना त्याचा बुळबुळीत लागतं ते. So that is the one test for alkaline nature of a substance. कारण आपण लहान वर्गात शिकलेलो आहे ऍसिड आणि बेसला कसं आपण हे करायचं तर आपण ते त्याची टेस्ट तर बघू शकत नाही म्हणजे TASTE त्याची बघू शकत नाही चव घेऊन बघू शकत नाही ना कुठलं अननोन कंपाऊंड. ते ठीक आहे की सार असतं आणि हे बिटर असतं म्हणजे ऍसिड इज सार टू टेस्ट अँड अल्कली इज बिटर टू टेस्ट. पण आपण अननोन कंपाऊंड तोंडात घालून बघू शकत नाही ना टेस्ट घेऊ शकत नाही. मग अजून टेस्ट काय अल्कलाईनची तर इट इज सोपी टू टच बुळबुळीत लागतं. सो तसं एक सोडियम कार्बोनेट आपल्याला माहिती आहे कुठलाही कपड्याचं साबण किंवा वॉशिंग पावडर असेल तर दॅट इज स्लायमी और स्लोपी टू टच. तर ती एक त्याची टेस्ट आहे. आणि दुसरी कुठली टेस्ट आहे इट इज अल्कलाईन नेचर बिकॉज इट वेन रिॲक्ट्स विथ वॉटर इट फॉर्म्स NaHCO3 अँड NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड प्रिपेअर करतात. किंवा आपण लिटमस पेपरनी पण त्याची टेस्ट करू शकतो. किंवा अजून एखादी सोपी टेस्ट एकदम सोपी टेस्ट कुठली तर समजा आपल्या एखाद्या कपड्याला हळदीचा डाग पडला असेल आणि ते आपण कपडा धुवायला गेलो त्याला वॉशिंग सोप किंवा वॉशिंग पावडर लावली की तो रेड कलरचा होतो बिकॉज दॅट टर्मरिक पावडर or turmeric is indicator and it becomes red in alkaline substance and it remains yellow in acidic substance. म्हणजे आपण साबण त्याला लावला तर तो रेड होतो परत तो कपडा धुतला की परत तो येलो कलरचा होतो. सो ही पण एक टेस्ट आपण सोडियम कार्बोनेटची म्हणजे ही करावी लागत नाही ही आपल्याला कधीतरी अशी सहज कळू शकते की हळद समजा लागली असेल कुठल्या ड्रेसला हळद आहे. परवाच मी एक माझ्या कपड्याला हळद लागली होती हात पुसला गेला चुकून तो धुवायला गेल्यावर तो एकदम रेड कलरचा झाला पाणी घातलं परत येलो कलरचा झाला. सो हे एकदम सिम्पल टेस्ट आहे सोडियम कार्बोनेटची कारण आपल्या साबणामध्ये तर सोडियम कार्बोनेट असतो म्हणजे वॉशिंग पावडरमध्ये. आता याचे युजेस काय आहेत इम्पॉर्टंट सर्वात याचा यूज आहे हार्ड वॉटर सॉफ्ट करण्यासाठी. हा पण आय थिंक सो यूज आपल्या लहान वर्गात कुठेतरी झालेलं आहे कारण हार्ड वॉटरमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे सॉल्ट असतात विच मेक्स दॅट वॉटर हार्ड अँड इफ दॅट इज ट्रीटेड विथ सोडियम कार्बोनेट कॅल्शियम अँड मॅग्नेशियम दे आर रिप्लेस्ड बाय सोडियम अँड इफ द सॉल्ट्स ऑफ सोडियम आर प्रेझेंट इन वॉटर देन दॅट वॉटर इज अ सॉफ्ट वॉटर म्हणजे पोटेबल. आपण त्याला नंतर फिल्टर करून किंवा हे करून पोटेबल म्हणजे पाणी पिण्यासारखं वापरू शकतो.
तर हार्ड वॉटर म्हणजे कसं, जनरली जे वेल वॉटर असतं ना ते हार्ड असतं, किंवा समुद्र किनाऱ्याच्या साईडला जे म्हणजे अलिबाग वगैरे या भागात आपल्याकडे जे पाणी, जे विहिरीचं पाणी असतं ना वेल वॉटर, ते हार्ड वॉटर असतं. त्याच्यामध्ये बघा जास्त फेस येत नाही साबणाला वगैरे. तर ते दॅट इज ड्यू टू सॉल्ट्स ऑफ कॅल्शियम अँड मॅग्नेशियम. So they can be removed by reaction with sodium carbonate, so that calcium and magnesium get replaced by sodium, and hard water gets converted into soft water. नंतर पहिल्यांदा ड्यू टू अल्कलाइन प्रॉपर्टी इट इज यूज ॲज ए इमल्सिफाईंग एजंट आणि क्लिन्झिंग एजंट, जे आपण डिटर्जंटमध्ये वापरतो. कमर्शियल प्रोडक्शन ऑफ सोप आणि कॉस्टिक सोडा. आता इथे बघा कॉस्टिक सोडा म्हणजे काय, तर NaOH. त्याच्यावर आपण त्याचं प्रिपरेशन पुढे पण आपल्याला आहे तो कॉस्टिक सोडा. नंतर सोपच्या प्रिपरेशनमध्ये आहे, डिटर्जंट प्रिपरेशनमध्ये, लॅबोरेटरी रिएजंट म्हणून आपण सोडियम कार्बोनेट बरेच याला वापरतो. तुम्ही जर जेव्हा जेव्हा टेस्ट कराल ह्याच्या सेमी मायक्रो अनालिसिस कराल, त्याच्यामध्ये पण सोडियम कार्बोनेट बरेच वेळेला आपण सोल्युशन फॉर्ममध्ये घेतलेला यूज केलेला आहे. हां, तर मग असे तुम्हाला म्हटलं तसं कॉस्टिक सोडा. कॉस्टिक सोडा म्हणजे काय, सेकंड कंपाऊंड ऑफ सोडियम इज कॉस्टिक सोडा NaOH, विच इज अ स्ट्रॉंग अल्कली. हे कसं प्रिपेअर केलं, तर सोडियम हायड्रॉक्साईड इज कमर्शियली ऑब्टेन्ड बाय द इलेक्ट्रोलिसिस ऑफ सॅच्युरेटेड ॲक्वस सोल्युशन ऑफ सोडियम क्लोराईड. ॲक्वस सोल्युशन ऑफ सोडियम क्लोराईड. आता बघा ॲक्वस सोल्युशन ऑफ सोडियम क्लोराईड आणि सोडियम क्लोराईडचा मोल्टन सोल्युशन, ह्या दोघांचा इलेक्ट्रोलिसिस आहे, वेगवेगळा आहे इलेक्ट्रोलिसिस. ह्याच्यातला जो डिफरन्स आहे, एक्झॅक्ट जो डिफरन्स आहे, तो आपल्याला नेक्स्ट इयर एकदम डिटेलमध्ये लर्न करायचा आहे, की सोडियम क्लोराईडचा, ॲक्वस सोडियम क्लोराईड म्हणजे ब्राईन 10% त्याचा हायड्रोलिसिस आणि मोल्टन NaClचा हायड्रोलिसिस, तर दोघांच्यामध्ये बेसिक फरक काय आहे. ॲक्वस सोडियम हायड्रॉक्साईड विल हॅव वॉटर as well as NaCl, water as well as Na plus and Cl minus. हे ॲक्वस सोल्युशन झालं सोडियम क्लोराईडचं. आणि मोल्टन सोडियम क्लोराईड विल नॉट हॅव एनी वॉटर, बट इट विल हॅव ओनली Na प्लस अँड Cl मायनस. इथे आपल्याला ॲक्वस सोल्युशन ऑफ सॅच्युरेटेड ॲक्वस सोल्युशन ऑफ सोडियम क्लोराईडचा इलेक्ट्रोलिसिस करायचं आहे. ह्याचे डिटेल्स तुम्हाला आत्ता का नाही आहेत, थोडक्यातच का माहिती आहे, कारण तुम्हाला हा इलेक्ट्रोलिसिस आणि हे सगळे कन्सेप्ट, ओव्हर व्होल्टेज वगैरे आत्ता हे कन्सेप्ट सगळे काही नाही आहेत, पण पुढल्या वर्षी आपल्याला हे डिटेलमध्ये लर्न करायचं आहे. सो आत्ता जेवढं तुम्हाला आहे तेवढंच मी तुम्हाला एक्सप्लेन करते, कारण ह्याचे बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती नाही आहेत, त्या पुढल्या वर्षी आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये लर्न करूया. सो ब्राईन म्हणजे काय, तर सॅच्युरेटेड ॲक्वस सोल्युशन ऑफ हे NaCl, किंवा त्याला 10% NaCl पण म्हणतात. ब्राईन सोल्युशन इज सब्जेक्टेड टू इलेक्ट्रोलिसिस इन कॅस्नर केल्नर सेल, म्हणजे तो इलेक्ट्रोलिटिक सेल. मर्क्युरी इज यूज ॲज अ कॅथोड अँड कार्बन रॉड ॲज अ ॲनोड. आता हे डिटेल्स मात्र लक्षात ठेवा, की मर्क्युरी कॅथोड आहे आणि कार्बन रॉड ॲनोड आहे. तुम्हाला इलेक्ट्रोलिसिस हा आय थिंक जो कन्सेप्ट लहानपणी झालेला आहे, कदाचित तुमच्या आता ते लक्षात नसेल इलेक्ट्रोलिसिसचा कन्सेप्ट, पण मी ना थोडक्यात तुम्हाला एक इथे आयडिया देते. इलेक्ट्रोलिसिस म्हणजे काय असतं. असा एक इलेक्ट्रोलिटिक सेल असतो. मागच्या वर्षी आपण ॲल्युमिनाचा केला होता बघा इलेक्ट्रोलिसिस, ॲल्युमिनियमच्या फॉर्मेशनसाठी, किंवा ॲल्युमिनियमचं इलेक्ट्रोलिटिक रिडक्शन. त्याच्यामध्ये एक कॅथोड असतो, एक ॲनोड असतो, आणि हे इलेक्ट्रोलिटिक कुठलं तरी सोल्युशन असतं. हे एक्सटर्नली बॅटरीला जोडलेलं असतं आणि ह्याला व्होल्टेज प्रोव्हाइड केलेलं असतं बॅटरीने. आता ही तुम्हाला माहिती आहे की लॉंग जी हे असते स्टँडिंग लाईन, दॅट इज फॉर पॉझिटिव्ह, अँड जी शॉर्ट असते ती निगेटिव्ह. सो पॉझिटिव्ह असतो हा ॲनोड आणि हा असतो कॅथोड, निगेटिव्ह जो असतो तो. इथे कुठला आहे, तर मर्क्युरी यूज ॲज अ कॅथोड, म्हणजे हा असणार आहे मर्क्युरी, आणि इकडे असणार आहे ग्राफाईट. ग्राफाईट म्हणजे कार्बन, कार्बन म्हणजे ग्राफाईट, कारण ग्राफाईट इज अ ॲलोट्रोप ऑफ कार्बन विच इज which can conduct electricity. So mercury is used as a cathode and carbon rod as anode. Metallic sodium liberated at cathode forms sodium amalgam. Chlorine gas is evolved at the anode. आता रिॲक्शन बघा कशी होते. याच्यामध्ये NaCl वॉटर आणि हे
NaCl आणि वॉटर असे दोन पार्ट आहेत. याच्यामध्ये वॉटर विल रिमेन ॲज इट इज, इट विल नॉट गेट स्प्लिटेड. NaCl will get splitted into Na plus and Cl minus. Now, cathode is an electrode which is having negative potential. So, all the cations, that is positively charged ions from the solution, ह्याच्यामध्ये Na plus Cl minus आणि water असणार आहे. So, they will go towards the cathode. आणि cathode वर always reduction takes place. आता ही गोष्ट तुम्ही ना लक्षात ठेवा, पुढच्या वर्षीसाठी तुम्हाला उपयोगी आहे किंवा अगदी कायमस्वरूपी उपयोगी आहे. Cathode is the electrode at which reduction takes place. Reduction means addition of electron. Anode is the electrode at which oxidation takes place. Oxidation takes place means removal of electron. म्हणजे इलेक्ट्रोनेशन, addition of electron जिकडे होतं that is reduction that takes place on cathode. कारण कॅथोडची डेफिनेशनच अशी आहे. Cathode is defined in this way only. The electrode at which reduction takes place is cathode and the electrode at which oxidation takes place is anode. So जिकडे रिडक्शन होतो तो cathode म्हणजे addition of electron and जिकडे oxidation होतो तो anode, that is removal of electron. So cations, that is positively charged ions, they will go towards the cathode, they will gain electron there and they will form metal. मेटल ऑलवेज गेट डिपॉझिटेड ॲट कॅथोड. असं पण मला वाटतं तुम्हाला 9 किंवा 10 मध्ये कधीतरी असं की रिझन असेल. मेटल ऑलवेज गेट डिपॉझिटेड ॲट कॅथोड बिकॉज मेटल आर इन द फॉर्म ऑफ कॅटायन्स. मेटल्स इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असतात, त्यामुळे दे आर इन द फॉर्म ऑफ कॅटायन्स. कॅटायन्स ऑलवेज गो टुवर्ड्स कॅथोड, म्हणून त्या इलेक्ट्रोडला कॅथोड नाव आहे, किंवा त्या आयन्सला कॅटायन नाव आहे, कारण कॅथोड आणि कॅटायन असं रिलेशन आहे ना. So cations will go towards cathode, they will gain electron there, will get reduced, and a positive charge ions, cations, will get reduced to their metal. Now here, as cathode is made up of mercury, it will form sodium amalgam. Sodium amalgam म्हणजे काय? Alloy of mercury with metal, that is called as amalgam. मग सोडियम अमालगम आहे, झिंक अमालगम आहे. कुठेही जेव्हा अमालगम मर्क्युरी बरोबर त्याचा मिक्सचर होतं कुठल्याही मेटलचं, then that is known as amalgam. So it will form sodium amalgam at cathode. Now at anode, chloride gas, two chloride molecules, they will give one electron each to form chlorine atoms, and these two chlorine atoms form chlorine gas at anode. हे जे chloride ion आहेत ते इकडे जातील. That chloride ions will get oxidized here, they will give out their electrons and they will form chlorine gas. So in this way, at mercury cathode sodium will get deposited, and at graphite anode chloride gas will evolve. So at the end of this reaction, we will get sodium amalgam at cathode and chlorine gas at anode. Now so this sodium amalgam will react with water to form sodium hydroxide, मर्क्युरी अँड हायड्रोजन. कारण आपल्याला फक्त सोडियम अमालगम नको आहे ना, आपलं एम काय आहे? आपला एम आहे टू प्रिपेअर NaOH. दिस सोडियम अमालगम विल रिॲक्ट विथ वॉटर. आता हे वॉटर कुठनं आलं? तर हे वॉटर आलं NaCl सोल्युशनमधनं, बिकॉज वी हॅव नॉट टेकन मोल्टन NaCl, वी हॅव टेकन ॲक्वस सोल्युशन. बाईन घेतला ना आपण, सॅच्युरेटेड ॲक्वस सोल्युशन ऑफ NaCl. सो दॅट वॉटर विल रिॲक्ट विथ दिस सोडियम अमालगम to form NaOH. Mercury will get set free as it is, and hydrogen gas is liberated, so that you will get NaOH. कारण आपलं एम काय? टू प्रिपेअर NaOH. सोडियम हायड्रॉक्साईडचं काय? डेलिक्विसेंट सॉलिड आहे. आपल्याला माहिती आहे की सोडियम हायड्रॉक्साईड जरी तुम्ही स्वतः प्रिपेअर केलेलं नसेल, पण पॅलेट्सच्या फॉर्ममध्ये असतं, व्हाईट कलरच्या पॅलेट्स. जसं आपल्या कापराच्या पॅलेट्स ना, कॅम्फरच्या कशा पॅलेट्स असतात तशा पॅलेट, तसं दिसायला म्हणजे फक्त. सो त्या फॉर्ममध्ये सोडियम हायड्रॉक्साईड असतं. मेल्टिंग पॉईंट हे सगळं तुम्ही नुसतं वाचून सुद्धा कळेल. हायली सोल्युबल इन वॉटर आहे, आणि जेव्हा आपण वॉटरमध्ये त्याला डिझॉल्व्ह करतो ना, दॅट रिॲक्शन इज एक्झोथर्मिक. सोडियम हायड्रॉक्साईड वॉटरमध्ये जेव्हा डिझॉल्व्ह करतो तेव्हा. ओके, स्ट्रॉंग अल्कली आहे, तर आपल्याला माहितीच आहे. हे युजेस तुम्ही वाचू शकता. याच्यामध्ये काही सांगण्यासारखं फार नाहीये. सर्वात इम्पॉर्टंट लॅबोरेटरी रिएजंट आहे, कारण बहुतेक ज्या आपल्या व्हॉल्युमेट्रिक अनालिसिस असतात
त्या मोस्ट ऑफ द व्हॉल्युमेट्रिक अनालिसिसमध्ये आपण NaOH यूज करतो, किंवा एरवी सुद्धा आपण NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड सोल्युशन, कारण तो टेबल रिएजंट आहे आपला जेव्हा आपण केमिस्ट्री लॅबोरेटरीमध्ये जातो तेव्हा टेबल रिएजंटमध्ये हे सगळे रिएजंट असतात. सोडियम हायड्रॉक्साईड, डायल्यूट HCl, डायल्यूट H2SO4, सोडियम कार्बोनेट, सोडियम बायकार्बोनेट किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड रेअरली असतं, पण सोडियम हायड्रॉक्साईड सर्वात जास्त असतं. हे सगळे आपल्या समोर लॅबोरेटरीमध्ये ते अशा बॉटल, काचेच्या बॉटलमध्ये ठेवलेले दिसतात. सो इतका पॉप्युलर आहे म्हणून तर तो असा समोर ठेवलेला आहे ना प्रिपेअर करून, राईट. सो हे जे रिएजंट आहेत ते पॉप्युलर आणि इम्पॉर्टंट लॅबोरेटरीचे रिएजंट आहेत NaOH. आता ही जी आहे ना ही ह्याच्यामध्ये कॅथोड रिॲक्शन आणि ॲनोड रिॲक्शन इम्पॉर्टंट आहे, आणि त्याच्यानंतरची ही रिॲक्शन इम्पॉर्टंट आहे. सो रिॲक्शन इन्व्हॉल्व विचारू शकतात एक्झाममध्ये, किंवा विथ रिस्पेक्ट टू दिस एनी दुसरा कुठला क्वेश्चन दिला असेल टीचरनी तर तो तुम्ही लक्षात ठेवा आणि अकॉर्डिंगली त्याचा आन्सर लिहा. नाव कॅल्शियम कार्बोनेट. कॅल्शियम कार्बोनेट आपण सगळ्यांनी लहानपणापासून बघितलेलं आहे, एकदम ज्युनियर KG मध्ये, नर्सरीमध्ये टीचरच्या हातात, राईट. दॅट इज चॉक. कॅल्शियम कार्बोनेट इज फाउंड इन द नेचर ऑफ चॉक, लाईमस्टोन, मार्बल पण आपण बघितलेले आहे. बरेच कधी आपण देवळात गेलेलो असतो तर मार्बलचं काहीतरी देवळात असतं, तर घरी मे बी आपल्याकडे जे देवघर असतं त्याच्यामध्ये पण ते मार्बलचं बनवलेलं असतं. सो त्याचं सगळ्याचं केमिकल कंपोजिशन काय आहे तर calcium carbonate. How calcium carbonate is prepared? When carbon dioxide is bubbled through solution of calcium hydroxide, that is slaked-lime, water insoluble solid calcium carbonate is formed. Calcium hydroxide plus carbon dioxide will form calcium carbonate and water. So calcium carbonate is nothing but chalk or limestone or मार्बल, त्याचं सगळ्याचं केमिकल कंपोजिशन. एक्सेस ऑफ कार्बन डायऑक्साईड ट्रान्सफॉर्म्स द precipitate of calcium carbonate into water soluble calcium bicarbonate and therefore has to be avoided. म्हणजे कार्बन डायऑक्साईडचं आपल्याला लिमिटमध्ये बबल करायला लागेल, अदरवाईज दॅट विल गेट कन्वर्टेड इनटू कॅल्शियम बायकार्बोनेट. सेकंड काय प्रिपरेशन आहे? when solution of calcium chloride is added to a solution of sodium carbonate, calcium carbonate is formed as a precipitate. CaCl2 plus Na2CO3 gives calcium carbonate plus NaCl. डबल डिकम्पोजिशन रिॲक्शन आहे, फक्त इथे आयन एक्सचेंज झालेले आहे. कॅल्शियम क्लोराईड प्लस Na2CO3, त्याचं फॉर्म दॅट विल फॉर्म सोडियम क्लोराईड अँड कॅल्शियम कार्बोनेट. सो कॅल्शियम कार्बोनेट इज गेट प्रेसिपिटेटेड, म्हणजेच डबल डिकम्पोजिशन रिॲक्शन टेक्स प्लेस. प्रॉपर्टीज काय आहेत ह्या प्रॉपर्टीज तुम्ही रीड करू शकता. कॅल्शियम कार्बोनेट ही डिकम्पोजिशनची रिॲक्शन आहे. बरेच वेळेला आपण ही रिॲक्शन बघितल्या ना, एकदम कॅल्शियम कार्बोनेटची मागच्या वर्षी डिकम्पोजिशनमध्ये बघितली आहे, कॅल्सिनेशनमध्ये बघितली आहे. आत्ता आपण परवाच कधीतरी किंवा कालच कुठेतरी रिॲक्शन बघितली आपण कॅल्शियम कार्बोनेट. when heated at high temperature it will form calcium oxide, carbon dioxide. Decomposition reaction takes place. It is alkaline in nature and therefore it reacts with strong acid to form calcium salt, carbon dioxide and water. कारण ते त्याचं नेचर हे अल्कलाईन आहे, त्यामुळे त्या ऍसिड बरोबर रिॲक्ट करून सॉल्ट आणि वॉटर फॉर्म करतं. बट इट फक्त इथे कार्बन डायऑक्साईड पण का अजून फॉर्म होतो? बिकॉज इट इज इन द फॉर्म ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. देअरफॉर इट विल फॉर्म सॉल्ट, वॉटर ॲज वेल ॲज कार्बन डायऑक्साईड. या एकदम सिम्पल रिॲक्शन आहे, तिथे काहीच सिम्पली ह्या न्यूट्रलायझेशनच्या रिॲक्शन आहेत. आणि फक्त कार्बन डायऑक्साईड जास्त आहे कारण इथे कॅल्शियम कार्बोनेट आहे. हायड्रॉक्साईड असतं इथे कॅल्शियम कार्बोनेटच्या ऐवजी, तर मग आपल्याला कार्बन डायऑक्साईड मिळालं नसतं. बट ॲज इट इज हिअर कॅल्शियम कार्बोनेट इज देअर, वन मोर प्रोडक्ट दॅट इज कार्बन डायऑक्साईड इज फॉर्म. ही Na2CO3 ची पण रिॲक्शन केली अशी तर सिमिलर रिॲक्शन आहे, ते फक्त इथे NaCl येईल, इथे CaCl2 येईल, बस एवढाच फरक. युजेस तुम्ही रीड करू शकता. आता मी जास्त का करत नाही, हे वाचून दाखवत नाहीये तुम्हाला, कारण हे नुसतं वाचण्यासारखं आहे आणि आपला वेळ पण थोडा वाचेल ना म्हणून. ओके, नेक्स्ट इज हायड्रोजन पेरॉक्साईड. हायड्रोजन पेरॉक्साईड पण तुम्ही हे नाव ऐकलेलं असेल, लहानपणी कधीतरी लागलं असेल, खर्चटलं असेल, तर कधीतरी वापरलं पण असेल. कोविडच्या ह्याच्यात पण आपल्या हायड्रोजन पेरॉक्साईडचं नाव बरेच वेळेला ऐकायला मिळालं.
सो हायड्रोजन पेरॉक्साईड म्हणजे काय, H2O2. आता साधं जर ऑक्साईड असेल ना तर ते O म्हणजे त्याच्यामध्ये O2 असा हे असतो, म्हणजे किंवा O असं नाही सांगत, एक मिनिट, या O2 पेक्षा असा ऑक्साईड आहे O2 मायनस असा ऑक्साईड असतो, सिंपल जर ऑक्साईड असेल तर. पण पेरॉक्साईड असेल तर पेरॉक्साईड मध्ये काय असतं तर पेरॉक्साईड मध्ये O2 मायनस. आणि ह्याच्यामध्ये पेरॉक्साईड लिंकेज कशी असते, H-O-O-H. ही जी लिंकेज आहे ना याला पेरॉक्साईड लिंकेज म्हणतात. मग आपण मागच्या कालच मला वाटतं सोडियम पेरॉक्साईड पण बघितलं, जेव्हा वेगवेगळी ऑक्साईड फॉर्म झाली होती ना, अल्कली मेटल विथ ऑक्साईड अशी रिॲक्शन, आपण ऑक्सिजन आपण रिॲक्शन देखील ती एअर बरोबरची, त्या वेगवेगळे ऑक्साईड फॉर्म झाली तर त्याच्यामध्ये Na2O2 एक ऑक्साईड बघितलं होतं, दॅट इज सोडियम पेरॉक्साईड. सो -O अशी जी लिंकेज आहे त्याला पेरॉक्साईड लिंकेज म्हणतात. सो याची लिंकेज असते आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजन इज हॅव्हिंग -1 ऑक्सिडेशन स्टेट. काल आपण त्या सोडियम पेरॉक्साईड मधली सोडियमची ऑक्सिडेशन स्टेट पण काढली होती. आणि आपण रेडॉक्स रिॲक्शन चॅप्टर मध्ये सुद्धा आपण बघितलं होतं दॅट ऑक्सिजन इज हॅव्हिंग -1 ऑक्सिडेशन स्टेट इन peroxides, otherwise it is having -2 oxidation state. So how it is prepared? Hydrated barium peroxide is treated with ice cold dilute sulfuric acid. The precipitate of barium sulfate form is filtered off to get hydrogen peroxide solution. BaO2.8H2O plus sulfuric acid gives BaSO4. लो टेम्परेचर आहे म्हणून आईस कोल्ड म्हटलं. आईस कोल्ड डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड 273 केल्विन म्हणजे 0 डिग्री सेल्सिअसला. It will form barium sulfate, H2O2, that is our required product, and water. So in this way hydrogen peroxide can be prepared. Small quantity of sodium peroxide is added to ice cold solution of dilute sulfuric acid with stirring gives hydrogen peroxide. आता ही displacement reaction झाली. Sodium peroxide with sulfuric acid to give hydrogen peroxide and sodium sulfate. म्हणजे इथे सोडियम इज रिप्लेस बाय हायड्रोजन टू फॉर्म हायड्रोजन पेरॉक्साइड. सोडियम पेरॉक्साइड पासून हायड्रोजन पेरॉक्साइड ही झाली सेकंड रिॲक्शन. आता ही मर्क प्रोसेस आहे त्यामुळे ही विचारायची शक्यता आहे की याचं नाव लक्षात ठेवा, मर्क प्रोसेस. थर्ड इज 50% solution of sulfuric acid is subjected to an electrolytic oxidation to form peroxydisulfuric acid at anode. आता हे जे सगळे आहेत ना, पेरॉक्सिडायसल्फ्युरिक ऍसिड वगैरे, हे सगळ्याचं स्ट्रक्चर आणि त्याचं फॉर्म्युले सगळे पुढल्या वर्षी आपल्याला आहेत. आता फक्त एवढंच लक्षात ठेवा, सल्फ्युरिक ऍसिड, आता हे H2SO4 इथे HSO4 मायनस का लिहिलं तर H2SO4 विल गेट स्प्लिट ॲट H प्लस आणि HSO4 मायनस. म्हणजे H2SO4 जर तुम्हाला हे सांगते, H2SO4 विल स्प्लिट ॲज H प्लस अँड HSO4 मायनस. म्हणजे याच्यातला फक्त एक स्प्लिट होईल. हा झाला त्याचा कॅटायन, हा झाला अनायन. अँड इज अनायन दॅट इज HSO4 मायनस, इट विल इलेक्ट्रोलाइज टू फॉर्म H2S2O8. म्हणजे हा इथे ऑक्सिडेशन होईल याचं. 2HSO4 minus, they will form H2S2O8, that is peroxydisulfuric acid, and it will get oxidized, therefore 2 electrons will get free here. Now this peroxydisulfuric acid on hydrolysis form sulfuric acid and H2O2. So two-step product, two-step reaction आहे. पेरॉक्सी ह्याचे डिटेल स्ट्रक्चर हे पुढच्या वर्षी बघू आपण. यंदा फक्त आपल्याला आहे तेवढं लक्षात ठेवा. दिस मेथड कॅन बी एक्सटेंडेड टू लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ D2O2. तुम्हाला मी काल म्हटलं होतं ना इथे D2O2 म्हणजे काय, तर D2O2 म्हणजे ज्याच्यामध्ये ड्युटेरियम हा आयसोटोप असतो हायड्रोजनचा. आपल्याला माहिती ना हायड्रोजनचे 3 आयसोटोप आहेत, प्रोटियम म्हणजे सिंपल हायड्रोजन, ड्युटेरियम आणि ट्रिटियम. सो त्या D2O2 म्हणजे ड्युटेरियम पेरॉक्साईड प्रिपेअर करायला पण ही आपण मेथड यूज करू शकतो. इंडस्ट्रियल प्रिपरेशन कसं असतं, इंडस्ट्रियली हायड्रोजन पेरॉक्साईड इज प्रिपेअर्ड बाय एअर ऑक्सिडेशन ऑफ 2 इथाइल अँथ्रॅक्विनॉल. आता हे लक्षात कसं ठेवायचं, तर क्विनॉल या नावावरनं लक्षात ठेवा आणि क्विनोन
क्विनॉल आणि क्विनोन हे आता डिस्टिंग्विश कसे करायचं ते बघू आपण आधी. ह्याच्यामध्ये दोघांमध्ये डिस्टिंग्विशिंग काय आहे तर ह्या तीन अँथ्रासीन हे एक हायड्रोकार्बन आहे. वन रिंग ऑफ बेन्झिन त्याला म्हणतो आपण साधं बेन्झिन. अशा 2 जर बेन्झिन रिंग असतील, ही 1 असेल सिम्पली तर त्याला म्हणतो बेन्झिन, 2 असतील त्याला म्हणतो आपण नॅफ्थॅलिन, आणि जर ती 3 असतील एकमेकाला चिकटलेल्या त्याला म्हणतो अँथ्रासिन. सो हे 3 वेगवेगळे हायड्रोकार्बन आहेत. सो बेसिक ही इथलं कुठलं कंपाऊंड आहे तर हे अँथ्रासिन. आता मी आतले बॉन्ड काढत नाहीये पण हे बॉन्ड आहेत असे, जर काढते म्हणजे गोंधळ नको. सो हे बेसिक कंपाऊंड आहे अँथ्रासिन. नंतर 2 इथाइल म्हणजे काय, सेकंड पोझिशनला C2H5. 2 इथाइल अँथ्राक्विनॉल. अँथ्राक्विनॉल म्हणजे इट इज अल्कोहोल. सो OH yes. So it is 2 सेकंडला इथाइल ग्रुप 2 इथाइल अँथ्राक्विनॉल. तर अँथ्राक्विनॉल काय म्हटलंय बिकॉज अँथ्रासिनचा तो अल्कोहोल आहे म्हणून अँथ्राक्विनॉल म्हटलंय याला. नंतर ह्याचं कन्व्हर्जन कशा होतं म्हणजे 2 इथाइल अँथ्राक्विनोन म्हणजे इथे बघा या OHचं कन्व्हर्जन झालं डबल बॉन्ड O मध्ये, डायओन फॉर्म होतो. हा डायऑल जो होता त्याचा आपला डायओन फॉर्म झाला. रिॲक्शन काय झाली, ऑक्सिडेशन. एअर हायड्रोजन पॅलेडियम त्याला कॅटलिस्ट आहे अँड अल्कोहोल विल गेट कन्वर्टेड टू कीटोन, त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि यू विल गेट हायड्रोजन पेरॉक्साईड हिअर. सो 2 इथाइल अँथ्राक्विनॉल by catalytic hydrogenation of 2 इथाइल अँथ्राक्विनोन. सो अँथ्राक्विनोन आपल्याला क्विनॉलचं क्विनोन फॉर्म होतं अँड H2O2 हे प्रिपेअर होतं. सो इन दिस वे हायड्रोजन पेरॉक्साईड कॅन बी प्रिपेअर्ड. आता इथे ह्या अँथ्राक्विनॉल आणि अँथ्राक्विनॉनचं स्ट्रक्चर एवढं मोठं आहे की त्याच्या मनाने H2O2 खूपच छोटंसं ते लपून जात आहे. बट ॲक्च्युली आवर एम इज टू प्रोड्यूस दिस H2O2. So anthraquinol is air oxidized to form anthraquinone and H2O2 which is our product. The product which we want. आता हे मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट वगैरे काय कोणी विचारत नाही. ओके, हे बघूया आता आपण. फक्त इम्पॉर्टंट कुठल्या गोष्टी आहेत त्या बघूया. H2O2 is act as a mild oxidizing agent as well as reducing agent. आता ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून कसा यूज करतो, इट विल रिॲक्ट विथ फेरस आयन्स टू फॉर्म फेरिक आयन. म्हणजे फेरस आयन्सला तो फेरिक आयनमध्ये कन्वर्ट करतो. 2+ ला 3+ मध्ये कन्वर्ट केलं म्हणजे तो ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून यूज केला ॲसिडिक मीडियममध्ये. आणि रिड्युसिंग एजंट म्हणून कसा होतो तो पोटॅशियम पर मॅग्नेटला, किंवा पर मॅग्नेट जो आयन आहे याच्यामध्ये ऑक्सिडेशन स्टेट मॅंगनीजची +7 आहे. दॅट विल रिड्यूस टू Mn2+. इन दिस वे इट कॅन ऍक्ट ॲज अ रिड्युसिंग एजंट. आता रिड्युसिंग एजंट म्हणून ऍक्ट होतो म्हणजे तो स्वतः ऑक्सिडाइज होतो, आणि ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून ऍक्ट होतो तेव्हा तो स्वतः रिड्यूस होतो. एवढं लक्षात ठेवायचं. युजेस तुम्ही वाचून तुम्हाला येतील. युजेस वाचा फक्त, त्याच्यामध्ये काय फार विशेष नाही, फक्त लक्षात ठेवणं हा मोठा पॉइंट आहे यूज मध्ये. आता हे मास पर्सेंटेज आहे ना, हे मास पर्सेंटेज आपण जे हे बघितले होते कॉन्सन्ट्रेशन, एक्सप्रेसिंग कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सोल्युशन, त्याच्यामधला हा प्रॉब्लेम आहे. ओके, तरी बघूया आपण काहीतरी वेगळं याच्यामध्ये. कॅल्क्युलेट पर्सेंट मास ऑफ H2O2 सोल्युशन विच हॅज 45.4 व्हॉल्यूम. 45.4 volume H2O2 solution means 1 liter of solution will have 45.4 liter of oxygen at STP. आता STP वगैरे कंडिशन ते तुम्हाला सांगितले, STP NTP कंडिशन काय ते मागच्या तुम्हाला सांगितलं मागच्या चॅप्टरमध्ये. सो इथे 2 × 34 का केलं, रिॲक्शन कुठली आहे, 2H2O2 gives 2H2O + O2 डिकम्पोजिशनची रिॲक्शन. बिकॉज हिअर volume is in the form of oxygen. Volume is represented in the form of oxygen gas. Therefore, it is necessary to write this reaction of conversion of peroxide into
ऑक्सिजन. सो 2 into 34, कारण 34 हा H2O2चा मोलेक्युलर मास आहे. ग्रॅम्स गिव्स 22.7 लिटर ॲट STP. कारण 22.7 लिटर ॲट STP का? कारण हा वी आर गेटिंग 1 मोल. ऑक्सिजन O2 म्हणजे ॲक्च्युली ग्रॅममध्ये विल गेट 32 ग्रॅम्स, पण व्हॉल्यूममध्ये आपल्याला मिळेल 22.7 लिटर म्हणजे 1 मोल. कारण 1 मोल म्हणजेच 6.022 into 10⁻23 पार्टिकल्स, म्हणजेच त्याचा मोलार मास एवढा ग्रॅम किंवा 22.7 लिटर ॲट STP. So 22.7 liter of oxygen at STP is produced by 68 grams of H2O2. 68 का? तर हे 234 जा. जेव्हा 68 ग्रॅम H2O2 डिकम्पोज होईल, at that time you will get 22.7 liter of STP. Therefore 25.4 liter of STP is produced by, म्हणजे मग ते असं लिहायचं 22.7 liter is produced by 68. So 45.4 will be produced by how much? So cross multiplication करून you will get that 136 gram of H2O2, and therefore strength of H2O2 is 136 grams per liter. 136 grams per liter डिवाइड. आता इथे तुम्ही म्हणाल की इथे लिटर दिलाय, मग इथे मास 1000 ग्रॅम ऑफ वॉटर कसं घेतलं? कारण वॉटरची डेन्सिटी 1 असते ना, आपल्याला माहिती आहे. सो जितक्या मिलीलिटर त्याचं वॉटर आहे तेवढेच ग्रॅम त्याचं मास असतं. म्हणजे जेवढं मिलीलिटर व्हॉल्यूम असतो तेवढंच ग्रॅम त्याचं मास असतं वॉटरचं, बिकॉज डेन्सिटी ऑफ वॉटर इज 1, अँड देअरफॉर 1000 मिलीलिटर मीन्स 1 लिटर, that is 1000 gram. Therefore 136 upon 1000 is 13.6 by mass. आता इथे काय काय कन्वर्जन केली आपण, तर हे ग्रॅम जे पेरॉक्साईड आहे त्याचा आधी व्हॉल्यूम ऑफ ऑक्सिजन मध्ये कन्वर्ट केलं, मग व्हॉल्यूम ऑफ ऑक्सिजनचं आपण ग्रॅम ऑफ पेरॉक्साईड मध्ये परत कन्वर्जन केलं, आणि मग त्याचं ग्रॅमचं आपण परत पर्सेंट मास कॅल्क्युलेट केलं. अशा बऱ्याच उड्या इकडे मारलेल्या आहेत. जर टीचरनी हे सॉल्व्ह करून दिलं असेल तर त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा, अदरवाईज लिव्ह, काही प्रॉब्लेम नाही. नाव लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड, yet another very important compound of these alkali metals, which is many a times used in especially organic reaction. The best आपण म्हणू शकतो त्याला रिड्युसिंग एजंट, कारण बरेच रिड्युसिंग एजंट आहेत याच्यामध्ये ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये, पण LiLH4 म्हणजे लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइडचं काय स्पेशालिटी माहिती आहे? इट प्रोटेक्ट्स द डबल बॉन्ड इफ that double bond has not to be get unsaturated किंवा if it is to be protected. म्हणजे एखाद्या आपल्याला अल्कोहोलचं किंवा कुठल्या कीटोनचं रिडक्शन करायचं असेल, एखाद्या पर्टिक्युलर फंक्शनल ग्रुपचं आपल्याला रिडक्शन करायचं असेल, and if that compound is having unsaturation also with that particular functional group, then that unsaturation is protected if LiLH4 is used as a reducing agent. Simply जर आपण other reducing agent कुठला वापरला तर that will reduce both, or that will reduce the functional group as well as that will get added across a double bond, and that double bond also get converted into a single bond, that is saturated compound. But if that double bond is to be protected, then lithium aluminum hydride is used as a reagent there, which protects that double bond and selectively reduces the given functional group. हे लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइडची खूप मोठी प्रॉपर्टी आहे, अँड देअरफॉर लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड इज यूज ॲज अ गुड रिड्युसिंग एजंट. आणि हे आपल्याला पुढल्या वर्षी 2-3 ठिकाणी वापरायचं आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये, म्हणून तुम्हाला आत्ताच सांगून ठेवलं. त्याला LH असं ॲब्रिव्हिएशन आहे, लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड, आणि फॉर्म्युला काय? LiLH4. आता सिम्पल आहे, इथे हायड्राइड हायड्रोजनची -1 ऑक्सिडेशन स्टेट आहे, लिथियमचे +1 आणि ॲल्युमिनियमचे +3. हे याचं साधारण डिस्क्रिप्शन झालं. लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड इज ट्रीटेड विथ ॲल्युमिनियम क्लोराइड टू गिव्ह लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड. प्रिपरेशन कसं असतं? लिथियम हायड्राइड विथ ॲल्युमिनियम क्लोराइड टू फॉर्म lithium aluminum hydride and lithium chloride. Simple reaction है. Lithium aluminum hydride is a colorless solid. It reacts violently with water and even atmospheric
मॉइश्चर. याचे युजेस काय आहेत बघा. मी म्हटलं तुम्हाला की त्याचे रिड्युसिंग एजंट म्हणून यूज होतो. इथे RC डबल बॉन्ड OR डॅश म्हणजे इस्टर आहे. इस्टर गेट्स कन्व्हर्टेड इनटू अल्कोहोल. इस्टर गेट्स कन्व्हर्टेड इनटू अल्कोहोल. हे दोन्ही प्रकारचे अल्कोहोल आहेत. ड्राय इथर मध्ये रिॲक्शन होते आणि ऍसिड ऑल्सो गेट्स कन्व्हर्टेड इनटू अल्कोहोल अँड वॉटर. इथे ही रिडक्शन रिॲक्शन होते. LAH is useful to prepare PH3, that is phosphine gas. If it is reacted with PCl3, phosphorus trichloride, it will form phosphine, aluminum chloride and LiCl, lithium chloride. आता आय थिंक सो जी रिॲक्शन मी तुम्हाला मगाशी सांगितली ना ओरली, इट प्रोटेक्ट्स द डबल बॉन्ड, ती इथे तुम्हाला दिलेलं नाहीये, पण पुढल्या वर्षी आपल्याला 2 or 3 times विल कम अक्रॉस विथ दिस lithium aluminum hydride, which protects the unsaturation and selectively reduces the functional group. So हे झालं चॅप्टर नंबर 8. आता हे चॅप्टर नंबर 8 किंवा पुढचा जो चॅप्टर नंबर 9 आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ना रीडिंगच्या आहेत, तर किंवा ज्या रिॲक्शन्स आहेत त्या तुम्हाला लिहून म्हणजे प्रॅक्टिस करावं लागेल. ह्यातल्या ज्या रिॲक्शन्स आहेत त्यातल्या मी ज्या सांगितल्या नाही आहेत रिॲक्शन तुम्हाला ह्या इम्पॉर्टंट आहेत, त्या रिॲक्शन तुम्ही फक्त परीक्षेपुरत्या केल्यात तरी पण चालतील. पण ज्या रिॲक्शन मी तुम्हाला सांगितले आहेत की दीज रिॲक्शन्स आर इम्पॉर्टंट किंवा आपल्याला पुढल्या वर्षी त्या रिॲक्शन्स आहेत, तर त्या रिॲक्शन मात्र तुम्ही नीट करा. जे जे तुम्हाला सांगितलंय की ॲटलिस्ट 12 पर्यंत आपल्याला ते हवं आहे चांगलं, तर ते तुम्ही नीट वाचाच. आता आज आपण नको म्हणजे थांबायला नको, आपण पुढचा चॅप्टर सुरू करू, कारण अजून आपल्याला 10 मिनिटं आपल्याकडे आहेत आणि ॲटलिस्ट इंट्रोडक्शन तरी मी या चॅप्टरचं तुम्हाला देऊ शकते. नाव नेक्स्ट, जसं आपण ग्रुप नंबर 1 and 2 बघितले तसं एलिमेंट्स ऑफ ग्रुप नंबर 13, 14, 15. आता यांची आधी पोझिशन दाखवते पिरियॉडिक टेबल मधली तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ऍक्च्युली ते कुठे आहेत. हे आपण ग्रुप नंबर 1 आणि 2 बघितले ते एस ब्लॉक मधले. आता ग्रुप नंबर 13, 14 आणि 15. हे बघा, ग्रुप नंबर 13, 14 आणि 15 चे एलिमेंट. ग्रुप नंबर 13 जे आहे दॅट इज बोरॉन फॅमिली. बोरॉन फॅमिली मध्ये कोण कोण आहे बघा. ग्रुप नंबर 13 बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, थुलियम आणि NH. आता हे नवीन नाव आहे NH म्हणजे. आपण जी लास्ट 7 पिरियड मधली जी एलिमेंट आहेत ना, ते 7 पिरियड मधल्या एलिमेंटला आपण इतकं कन्सिडर करायचं नाहीये, कारण तुम्हाला जसं सांगितलं तसं मी, कारण जी लास्ट ह्याच्यामधली एलिमेंट आहेत पिरियड मधली 7 पिरियड मधली, मोस्ट ऑफ देम आर रेडिओ ऍक्टिव्ह. इथे तर हा रेडिओ ऍक्टिव्ह आहेच, आणि हा नुसता रेडिओ ऍक्टिव्ह नाहीये, तर हा आर्टिफिशियली प्रिपेअर्ड रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट आहे. कारण जी युरॅनियमच्या पुढची सगळी एलिमेंट आहेत ती सगळी आर्टिफिशियली प्रिपेअर्ड रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट आहेत, आणि दॅट इज वाय these elements are named after either scientist or planet वगैरे, तुम्हाला जे मी आधी सांगितलं होतं ते. सो ही बोरॉन फॅमिली जी आहे ग्रुप नंबर 13 ची, that family consists of boron, aluminium, then gallium, then indium and thallium. आता इथे थॅलियम THALLIUM असं स्पेलिंग असलं तरी त्याचा हे TL आहे, म्हणजे TH नाही आहे. TH म्हणजे थोरियम आहे. आता थोरियम, थॅलियम, थुलियम अशी वेगवेगळी हे आहेत एलिमेंट्स आहेत, सगळे TH वरनच सुरू होतात. ते थुलियम आपल्याला पुढल्या वर्षी एफ ब्लॉक एलिमेंट मध्ये आहे. हे आहे थॅलियम, पण त्याचं म्हणजे TL त्याचा हे आहे काय सिम्बॉल आहे. तर ही एवढी जी एलिमेंट आहेत हीच आपल्याला आता यंदा बघायचे. पुढचं एलिमेंट आहे ते बघायचं नाहीये, कारण ते ह्याच्यातलं आहे. कशातलं? रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट मधले. आता ग्रुप नंबर 14 आहे. ग्रुप नंबर 14 मध्ये त्याच्यानंतरचा नेक्स्ट हायर ग्रुप कार्बन, सिलिकॉन, नंतर जर्मेनियम,
नंतर टीन. आता हे एसएन जरी असलं ना तरी एसएन म्हणजे तरी टीन आहे. टीन आहे. त्याच्यानंतर लेड आहे. आता त्याच्या पुढचं एलिमेंट आपल्याला बघायचं नाही. एक तर नवीन एलिमेंट आणि ते रेडिओ आहे. नंतर ग्रुप नंबर 15 म्हणजे आपल्या या वर्षीचा लास्ट ग्रुप. त्या ग्रुप नंबर 15 विच इज जस्ट आफ्टर ग्रुप नंबर 14. इट कन्सिस्ट ऑफ नायट्रोजन, फॉस्फरस, आर्सेनिक. एसबी असलं तरी ते अँटीमनी आहे आणि बिस्मथ. आता काही नावही लक्षात ठेवायला लागतील. थॅलियम लक्षात ठेवायला लागेल आपल्याला. TL, एसएन, टीन, एसबी, अँटीमनी. बाकीची जी हे आहेत त्याचे सिम्बॉल आहेत आणि त्याचे नाव हे मॅच होत आहेत. पण स्पेशली थॅलियम, टीन आणि अँटीमनी हे आपल्याला नावं लक्षात ठेवावे लागतील. आणि इकडे बस ही एलिमेंट आपल्याला बघायचे. कुठली? बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, थॅलियम, कार्बन, सिलिकॉन, जर्मेनियम, टीन, लेड, नायट्रोजन, फॉस्फरस, आर्सेनिक, अँटीमनी आणि बिस्मथ. सो एवढी एलिमेंट आपल्याला ग्रुप नंबर 13, 14, 15 मध्ये लर्न करायची आहे. ओके. आता फर्स्ट इम्पॉर्टंट थिंग इज इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ दॅट एलिमेंट. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे कुठलाही ग्रुप शिकताना. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये आपण बघूया. या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ ग्रुप नंबर 13, 14 आणि 15. दिस इज 13, दिस इज 14, दिस इज 15. हिअर कंडेन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज गिवन. कंडेन्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे त्याच्या आधीचा जो बॉक्समध्ये लिहिलेला असतो सिम्बॉल, that symbol in box that represents the electronic configuration of the previous and nearest inert gas, and after that the electronic configuration in the valence shell is written. Now you'll see कॉन्फिगरेशन. आता आपण आधी रो वाईज बघू कॉन्फिगरेशन सगळ्यांचं आणि मग कॉलम वाईज बघू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कडे ग्रुप नंबर 13, 14, 15 दे आर अरेंज इन दिस वे. आता मी तुम्हाला दोन्ही ना एकाच वेळेला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे तुम्हाला इथे तुम्हाला तुम्हाला प्रयत्न करते सगळं हे एकत्र दाखवायचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा इथे बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम. जसे इथे ग्रुप नंबर 13 हा आहे, 14 हा आहे, 15 हा. सो हे आपण आधी असं कॉन्फिगरेशन बघू आणि इथे पण कॉन्फिगरेशन बघू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दिस इज बोरॉन. इट इज हॅव्हिंग कंडेन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2s2 2p1. बघा इथे पण दिलं 2s2 2p1. Then after that comes group number 14, the first element, that is carbon, atomic number 6. It is having configuration helium 2s2 2p2. One electron is added in the p subshell, 2s2 2p2. And nitrogen, group number 15 element, it is having configuration helium 2s2 2p3. So if we see the configuration of group number 13, 14, 15, then there are 3 electrons in the valence shell of group number 13. 2s2 2p2 means 4 electrons in the valence shell of group number 14, and 2s2 2p3, that is 5 electrons in the valence shell of group number 15. So 2s2 2p1, 2s2 2p2, 2s2 2p3. याच्या पाठीमागे हेलियम, नियरेस्ट अँड प्रिव्हियस इनर्ट गॅस. सो
this is the configuration of group number 13, 14, 15, first element. Now second element which is present in the third period, that is this aluminium in group number 13, silicon in group number 14 and phosphorus in group number 15. आता फर्स्ट 30 एलिमेंट्सची कॉन्फिगरेशन किंवा फर्स्ट 20 एलिमेंट्सची ॲटलिस्ट कॉन्फिगरेशन आपल्याला माहितीच आहे. सो आपण ती कॉन्फिगरेशन आपली पाठ असतात त्याच्यावर आपण ही सहज कॉन्फिगरेशन लिहू शकतो. ॲल्युमिनियम 3s2 3p1, then silicon 3s2 3p2, 1 electron is added in the p subshell, and then phosphorus 3s2 3p3, 1 more electron is added in the p subshell. So here also 3 electrons in the valence shell, 4 electrons in the valence shell, 5 electrons in the valence shell. असंच आपण बघितलं सगळ्याचं. तर गॅलियम 4s2 4p1 प्रेझेंट इन द फोर्थ पिरियड म्हणून त्याची व्हॅलन्स शेल 4 आहे. देन जर्मेनियम 4s2 4p2 ग्रुप नंबर 14 आणि period number 4, and arsenic 4s2 4p3. Then indium 5s2 5p1 present in the fifth period. Then tin 5s2 5p2 and antimony 5s2 5p3. 1 electron is added in 13, 14 and 15. एक इलेक्ट्रॉन वाढत जातो. Then here thallium 6s2 6p1, here 6s2 6p2, lead and bismuth 6s2 6p3. So if we compare the electronic configuration of 13, 14 and 15, then 13 will have 3 electrons in the valence shell, 14 will have 4 electrons in the valence shell, and 15 will have 5 electrons in the valence shell. Now if we see the configuration of the elements in the individual group, आता असं बघूया, बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम आणि थॅलियम. Then all will have all will have ns2np1 configuration, ns2np1 for group number 13, because they will have 2s2 2p1, 3s2 3p1, 4s2 4p1, 5s2 5p1, 6s2 6p1. I am talking about the electronic configuration in the last shell. आता इथे याच्या मागे 3d आहे, याच्या मागे 4d आहे किंवा इथे 4f15 4f14 5d आहे. Because these electron shells are present before this, they are having less energy than the valence shell, therefore electrons are added initially in them and then in the p subshell. But if you see for all the elements, valent electron enters in the p subshell only, and that is why all these elements are known as p block elements, because their valence electron enters in the p subshell. If we see the electronic configuration of carbon family, boron family is ns2np1. If we see carbon family, that will be ns2np2, 4 electron, ns2np2, 4 electrons in the valence shell, 2s2 2p2, 3s2 3p2, 4s2 4p2, likewise ns2np2. Then if we see electrons in the group number 15, then they will have elements in the group number 15, they will have 2s2 2p3, 3s2 3p3, likewise configuration ns2np3, that is 5 electrons in the valence shell. मग आता यांचा ग्रुप नंबर आणि यांचे व्हॅलन्स शेल इलेक्ट्रॉन ह्याला कसं रिलेट करायचं, तर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द व्हॅलन्स शेल प्लस 10 इज देअर ग्रुप नंबर. 3 electrons in the valence shell plus 10, that is group number 13. 4 electrons in the valence shell plus 10, that is group number 14. 5 electrons in the valence shell plus 10, that is group number 15. So the number of electrons in the valence shell plus 10 will be their group number, and their valence shell number will be their period number. Boron, carbon and this nitrogen, they are having valence shell number 2. They are present in the second period. ते बघितलं आपण. And the aluminium, silicon, phosphorus, they are present in the third period. Valence shell is third. Likewise, gallium, germanium and arsenic, they are present in the fourth period. Indium, tin, antimony in the fifth period, and thallium, lead and bismuth in the sixth period, because they are having valence shell as the sixth shell. So group wise and that is column wise and row wise also we have seen the electronic configuration. Now how electronic configuration and the other properties are related, that we'll see next time. सगळ्या फिजिकल प्रॉपर्टीज, त्याचे ऑक्सिडेशन स्टेट वगैरे ते सगळं आपण नंतर बघूया. ह्याच्यानंतर आपण न्यूक्लिअर केमिस्ट्री चॅप्टर स्टार्ट करणार आहोत. हे झाल्यानंतर ह्याला आय थिंक सो 1-2 लेक्चर पुरे होतील, त्याच्यानंतर आपण न्यूक्लिअर केमिस्ट्री स्टार्ट करूया. ओके, सो आज थांबूया.